या पावसाच्या ऋतूमध्ये गरम गरम भज्या भेटल्या तर किती मस्त वाटेल ना. तर तशाच आपण सोप्या पद्धतीची भजी आज पाहणार आहोत. आज आपण बनवणार आहे मूग डाळची भजी. त्यासाठी आपल्याला पाहिजे 1 वाटी मूग डाळ. ती पाण्यामध्ये टाकून चांगली धुवून घ्यायची आहे. चांगली धुवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण परत पाणी टाकून तिला 3 तास असंच भिजत ठेवायचं आहे. 3 तास पूर्ण झाल्यानंतर मूग डाळमधील पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. नंतर एक मिक्सरचे भांडे घेऊन त्यात आपल्याला ती मूग डाळ टाकायची आहे. मूग डाळीमध्ये आपल्याला 1 मिरची टाकायची आहे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही 1पेक्षा जास्त घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 2 इंची आलं टाकायचं आहे आणि लसणीच्या पाकळ्या 7 ते 8 टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये पाणी न टाकता ही डाळ वाटून घ्यायची आहे. वाटलेली डाळ आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. मी इथे एक मध्यम आकाराचा बटाटा घेतला आहे. त्याची साली काढून त्याला पाण्यात ठेवला आहे जेणेकरून तो काळा पडू नये म्हणून. तो बटाटा आपल्याला किसणीवर बारीक किसून घ्यायचा आहे. नंतर तो पाण्यात ठेवायचा आहे जेणेकरून त्याच्यातले स्टार्च असतील ते निघून जातील. आपण वाटून घेतलेल्या डाळीमध्ये एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. कांद्याबरोबरच चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून चांगले मिक्स करून घ्यावे. त्यानंतर पाण्यात ठेवलेलं बटाट्यातलं पाणी काढून टाकावे व दुसरे पाणी टाकून चांगले धुवून घ्यावे. बटाट्यातले पाणी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे नितळून आपण मिश्रणात मिक्स करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 3 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही रव्याचा पण वापर करू शकता. त्याने पण भज्या कुरकुरीत होतात. तांदळाचं पीठ टाकल्यानंतर आपल्याला ते पूर्णपणे एकत्रित करून घ्यायचं आहे आणि 5 ते 10 मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे जेणेकरून मसाले चांगले मुरतील. आता आपल्याला एका कढईमध्ये मीडियम आचेवर तेल गरम करून घ्यायचे आहे आणि त्यात हळूहळू आपल्या भज्या सोडायच्या आहेत. भज्या सोडताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि भज्या टाकल्यानंतर आपल्याला गॅस थोडा स्लो करून घ्यायचा आहे जेणेकरून भज्या चांगल्या शिजतील व कुरकुरीत होतील. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारच्या भज्या सोडायच्या आहेत. तुम्ही पाहिजे तर तुम्ही हाताचा वापर करू शकता. जर का या भज्या तुम्हाला सकाळी नाश्त्यामध्ये करायच्या असतील तर मूग डाळ रात्रभर भिजत ठेवली तरी चालेल किंवा सगळं मिश्रण एकत्र करून आपण फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. भज्या तळल्यानंतर आपल्याला त्या एका कागदावर काढून घ्यायच्या आहेत जेणेकरून त्यामधलं तेल असेल ते निघून जाईल. या भज्या तुम्ही हिरवी पुदिना चटणी किंवा टॉमॅटो सॉस किंवा दह्याबरोबर खाऊ शकता. दह्याबरोबर या खूपच चांगल्या लागतात. तुम्हाला जर का रेसिपी आवडली असेल तर लाईक बटनवर क्लिक करा आणि पुढच्या रेसिपी पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा. थँक्यू.